अशा प्रकारे जर डॉक्टर परवानगी नसताना उपचार करत राहिले तर रुग्णांचा जीव देखील धोक्यात जाण्याची शक्यता आहे. पुढची बातमी बघूया. उस्मानाबादमधली ही बातमी आहे. उस्मानाबादमध्ये आजपासून जनता कर्फ्यू असणार आहे. हा जनता कर्फ्यू 6 दिवसांचा असणार आहे. 8 ते 13 मेपर्यंत हा जनता कर्फ्यू असेल. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे हा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलेला आहे. या दरम्यान अत्यावश्यक सेवा लसीकरण केंद्र सुरू असतील. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातले आदेश देखील काढलेले आहेत. कोरोनाचा प्रादुर्भाव उस्मानाबादमध्ये वाढल्यानं आजपासून जनता कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे. 13 मेपर्यंत हा जनता कर्फ्यू असेल. या दरम्यान केवळ अत्यावश्यक सेवा आणि लसीकरण केंद्र सुरू राहतील. इतर सर्व सेवा आणि आस्थापनं बंद ठेवण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. उस्मानाबादमध्ये गेल्या काही दिवसात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. अधिक माहिती जाणून घेऊया. बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोनलाईनवरनं. बालाजी, जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून जनता कर्फ्यू लागू केला आहे उस्मानाबादमध्ये. 13 मेपर्यंत हा जनता कर्फ्यू असेल. काय दृश्य दिसत आहेत सध्या उस्मानाबादमध्ये? एकूण बघितलं जिल्ह्यात ब्रेक द चेन अभियान घालून दिले निर्बंध जे होते त्या निर्बंधाचं सर्रास नागरिकांकडून उल्लंघन होत होतं. गर्दी मार्केट असेल जे 7 ते 11 पर्यंत जो वेळ दिला होता की किराणा असेल भाजीपाला असेल दूध असेल हे करते, मात्र लोक जे नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत होते आणि ही गर्दी अटकत याचा परिणाम असतो की रुग्णसंख्या जी आहे ती रोज 600 आणि 500 एवढ्या संख्येनं वाढत चाललेली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात 7000 पुढे जो आहे तो बाधितांचा आकडा गेलेला आहे. मृत्यू जर बघितले तर मृत्यू सुद्धा 1000 पुढे गेलेले आहेत. हीच रुग्णसंख्या कुठेतरी वाढती रुग्णसंख्या आणि प्रशासनाच्या हतबलतायच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना कुठेतरी कठोर निर्बंध लावण्याची मागणी ही सगळ्या स्तरातून होत होती. इथले लोकलचे आमदार असतील शिवसेनेचे किंवा नगरदेश असतील उस्मानाबादचे यांनीही या मागणी केली होती की लॉकडाऊन करावा. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून जो आहे तो पुढील 6 दिवस उस्मानाबाद जिल्ह्यात हे जनता कर्फ्यू लागू केलेला आहे. या जनता कर्फ्यूमध्ये फक्त वैद्यकीय दवाखाने लसीकरण केंद्र वैद्यकीय विमा कार्यालय मेडिकल चष्मा दुकाने इतर वैद्यकीय सेवा त्याची उत्पादने अशी अनेक बाबी ज्या आहेत ते फक्त सुरू राहणार आहेत. मात्र ज्या किराणा दुकान असतील दूध असतील याच्यावरती मात्र यावेळेस निर्बंध घालण्यात आले असून ही दुकानं मात्र आता बंद असणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी आता ह्या अधिक जे आदेश दिलेला आहे त्याचंही पालन कुठेतरी करणं गरजेचं आहे. ते काय अगदी खरं आहे, नागरिकांनी या सगळ्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव जर नियंत्रणात आणायचा असेल तर सगळे नियम जे प्रशासनानं घालून दिलेले आहेत ते पाळणं अत्यावश्यक आहे. पुढची बातमी बघूया. नागपूरमधली ही बातमी आहे. लसीकरणासंदर्भातली बातमी आहे. 45 वर्षांवरच्या नागरिकांचं नागपुरात आज लसीकरण होणार नाहीये. महाराष्ट्र सरकारच्या निर्देशानुसार 18 ते 44 वयोगटातल्या नागरिकांसाठी 6 केंद्र शहरात सुरू असणार आहेत. केवळ या वयोगटातल्या नागरिकांना लसीकरणासाठी ऑनलाईन नोंदणी अनिवार्य आहे. ऑनलाईन नोंदणी झालेल्या व्यक्तींना लसीकरण केंद्रावरून जी वेळ दिली गेलेली आहे त्याच वेळेत त्यांनी उपस्थित राहायचं आहे. मात्र 45 वर्षांवरच्या सर्व नागरिकांचं लसीकरण शनिवारी 8 मेला म्हणजे आज होणार नाहीये. लसींचा पुरवठा न झाल्यानं हा निर्णय घेतला गेलेला आहे. लसीचा मुबलक पुरवठा जेव्हा असेल तेव्हा पुन्हा लसीकरण सुरू करण्यात येईल अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त जोशी यांनी दिलेली आहे. या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत तुषार कोहळे आपले प्रतिनिधी. तुषार, फक्त ऑनलाईन नोंदणी करणाऱ्यांनाच लस मिळणार आहे हे जरी खरं असलं तरी 45 वर्षांवरच्या नागरिकांना मात्र ही लस सध्या मिळणार नाही कारण तितका साठाच सध्या उपलब्ध नाही. तुषार, काय सांगता येईल त्याबद्दल? अजिंक्य, जर का बघायचं झालं तर मागच्या 2 दिवसापासूनच ही लसीकरणाची मोहीम परत 45 वर्षाच्या नागरिकांसाठी सुरू करण्यात आली होती आणि 2 दिवसात परत ही बंद करावी लागली. त्यामुळे एक लसीकरणाची जी हवा आहे ती निघाली असंच म्हणावं लागेल. कारण की नागपूरमध्ये 94 केंद्रांवर ह्या नागरिकांचं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचं लसीकरण सुरू होतं. तिथे देखील साठा हा मागच्या 2 दिवसामध्ये अत्यंत मर्यादित होता. म्हणजे 25% इतका क्षमतेचा तिथे रोज लसीकरण होत होतं मागच्या 2 दिवसामध्ये. आता ते देखील बंद करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर का आपण 18 ते 44 वयोगटातल्या नागरिकांच्या लसीकरणाची स्थिती जरी बघितली तर ती देखील अत्यंत मर्यादित साठा असल्यामुळे रोज एका केंद्रावर फक्त 250 नागरिकांचं लसीकरण होतं. म्हणजे जर का बघायचं झालं तर 6 केंद्र ते उभारण्यात आलेली 18 ते 44 वयोगटातली 6 केंद्रावरचा जर विचार करायचा झाला तर रोज नागपूरला साधारण 1500 लोकांचं लसीकरण सध्या होत आहे म्हणजे असं पाहायला मिळत आहे. हीच जर क्षमता तुम्ही 15 दिवसाआधी जर बघितली असती तर रोज नागपूरमध्ये 15000 लोकांचं लसीकरण होत होतं ज्येष्ठ नागरिकांचं.
तर कुठेतरी लसीचा साठा हा अत्यंत मर्यादित असल्यामुळे फक्त 10% लोकांचं लसीकरण होत आहे. आणि मागच्या जेव्हापासून लसीकरणाची मोहीम सुरू झाली तेव्हापासून जर का नागपूरचा विचार करायचा झाला तर आतापर्यंत साधारण 5.5 लाख लोकांचं लसीकरण झालेलं आहे. त्यामध्ये दुसरा डोस पूर्ण करणारे नागरिक ही फक्त साधारण 1,10,000 आहे. म्हणजे नागपूरच्या लोकसंख्येच्या साधारण 4% लोकांचा दुसरा डोस पूर्ण झालेला आहे. अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. अगदी खरं आहे. पण जर लसींचा साठाच उपलब्ध नसेल तर मग लसीकरण होणार तरी कसं, हा महत्वाचा प्रश्न आहे तुषार. आणि पालिका प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. केवळ 18 ते 44 या वयोगटातल्या नागरिकांनाच लस दिली जाते, कारण 45 वर्षांवरील जो वयोगट आहे नागरिकांचा त्यांच्या